उपाय करा आणि खोकला येत असेल तर तो लगेचच बरा करा। मित्रांनो, हे डाळिंबाचे झाड आहे। हे बघा, हे खूप जास्त मोठे नसते आणि खूप जास्त लहान देखील नसते। हे बघा, याप्रमाणे याची पाने असतात। नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी हेल्थ यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी खोकला लगेच बरा करणारा घरगुती सुंदर उपाय घेऊन आले आहे। यासाठी आपल्याला लागणार आहे तुळशीची पाने, 10 ते 12 तुळशीची पाने येथे मी घेतली आहेत। काळी मिरी, जी आपल्याला गरम मसाल्याच्या डब्यात मिळून जाईल। त्याचप्रमाणे मीठ व डाळिंबाच्या झाडाची पाने, येथे मी डाळिंबाच्या झाडाची पाने घेतली आहेत। त्याचप्रमाणे आपल्याला 1 ग्लास भरून पाणी देखील यासाठी लागणार आहे। मित्रांनो, याचा वापर कसा करायचा हे दाखवण्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राइब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे। येथे मी एका पात्रात पाणी घेतले आहे। त्यात आपण 2 डहाळ्यांची पाने टाकणार आहोत व मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत। मीठ यात टाकून द्यायचे आहे। त्याचप्रमाणे तुळशीची जी पाने आहेत ती देखील आपण यातच टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत। मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायचे कारण एवढेच की त्यातील काही जीवजंतू असतील ते निघून जाण्यास मदत होते। यानंतर 10 मिनिटे हे पाणी असेच राहू द्यायचे आहे आणि 10 मिनिटांनंतर स्वच्छ पाण्यानेही धुवून घ्यायचे आहेत। हे बघा, इथे मी एक पात्र घेतले आहे। आता आपण हे ग्लास भरून घेतलेले पाणी यात टाकणार आहोत आणि मिठाच्या पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले ही पाने आपण यात टाकून देणार आहोत। पूर्ण पाने यात टाकून द्यायचे आहेत। आणि हे पात्र गॅसवर ठेवून हे छान उकळवून घ्यायचे आहे। आपण येथे काळी मिरी देखील घेतली आहे। फक्त 2 काळी मिरी आपण यातून घेणार आहोत आणि खलबत्त्यातूनही बारीक करून घेणार आहोत। हे बघा, येथे मी काळी मिरी बारीक करून घेतली आहे। फक्त 2 काळी मिरी घेतल्या आहेत, हे देखील आपल्याला यात टाकून द्यायचे आहे आणि हे मिश्रण पूर्ण 1 ग्लासचे अर्धे ग्लास होईल इथपर्यंत उकळवून घ्यायचे आहे। हे बघा, आपले मिश्रण छान असे उकळत आहे। हे बघा, आपले मिश्रण छान उकळून तयार झाले आहे। आता आपण गॅस बंद करून देणार आहोत। हा तयार झालेला काढा आपण गाळून घेणार आहोत। हे बघा, आपला काढा बरोबर अर्धा ग्लास तयार झाला आहे। हा तयार झालेला काढा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी असे 3 वेळेस 1-1 कप प्यायचा आहे। असे केल्याने तुमचा खोकला लगेचच बरा होण्यास मदत होणार आहे। हा काढा सकाळी करून तुम्ही 3 वेळेस याचा वापर करायचा आहे। 1-1 कप भरून तुम्हाला 3 वेळेस प्यायचे आहे। आणि जर दुसऱ्या दिवशी तुम्हाला खोकला थोडाफार जाणवत असेल, पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला नवीन काढा तयार करायचा आहे। आणि जर जास्त अति तीव्र खोकला असेल तर तुम्हाला 3 दिवस हा उपाय करावा लागेल। 3 दिवसात तुमचा खोकला पूर्णपणे बरा होण्यास मदत होणार आहे। मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा, म्हणजेच आपल्याबरोबरच दुसऱ्यांचा देखील फायदा होईल व दुसऱ्यांचे देखील आरोग्य टिकून राहण्यास मदत होईल। धन्यवाद।